काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. सो मंडळी, जस्ट मी भाडा घेऊन घरी आलो आहे आणि ऑलरेडी तुम्ही आजचा थंबनेल बघितलेला आहे. तर कोणाकोणाला काजू आवडतात पहिली गोष्ट तर सांगा, आणि कोणाला आवडत नाही असं होणारच नाही. आणि दुसरी गोष्ट तर आज कोवळ्या काजूगरांची आई काय बनवतो, उसळ बनवतोय. तर मला वाटतं आमच्या इकडे तर एवढ्या सगळ्यांकडे बनवून झाली असेल आणि आम्ही आता बनवतोय, म्हणजे थोडा लेट बनवतोय. सो टाईम भेटत नव्हता. आणि जे आम्ही रेसिपी बनवतोय मालवणी पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करत असाल आणि तुम्ही त्या सगळ्या रेसिपींना आणि प्रत्येक व्लॉगला भरभरून प्रतिसाद दिला, तर त्या गोष्टीसाठी आधी पहिला तुम्हाला आमच्याकडून खूप खूप थँक्यू. आणि आम्ही या गोष्टीसाठी काय बोलतात त्या ऋणी राहू, आभारी. सो मंडळी, बघूया आई कशा प्रकारे बनवणार आहे. आणि आम्ही जास्त करणं अशी खालीले आठवत नाही, कारण पहिल्यांदा तेव्हाच मला आठवणार नाही. सो मंडळी, आम्ही आतापर्यंत तर केलेली नाही घरी. आणि दुसरी गोष्ट तर जी आठवते दिलेली ती आजी द्यायची आम्हाला, तर त्याच्यामुळे. सो बघूया आई कशा प्रकारे करते आणि काय काय करून घेते तुम्हाला आता दिसणारच आहे. सो लेट्स गो. आई ऑलरेडी इकडे आमचा आडाळा घेऊन बसलेली आहे आणि काजूगर कुठून आणले काढून काय तुम्हाला सगळं सांगेल आई. सो लेट्स गो. मंडळी, जसं की तुम्हाला बोललो होतो, आई इकडे ऑलरेडी बसलेली आहे जागा घेऊन. तर हे काजू आहेत आणि याला आमच्याकडे बोलतात फका बोलतात मंडळी याला. सो मंडळी, हे ओले काजूचे घर आहेत, म्हणजे याच्या आतमध्ये घर आहेत. तर ही टर्फल आहेत आता याच्यावरची, म्हणजे ती कट करून काढायची. ती कशा प्रकारे काढणार आहे आई तुम्हाला दाखवेलच. सो वळूया आईच्या प्रोसेसकडे. आधी सगळ्यात गोष्ट तुम्हाला आई सांगेल की याच्यापासून सावध राहायला पाहिजे पहिली गोष्ट. तर का सावध ते तुम्हाला सांगेल. कशा काही हात कुसतले मंडळी, हात हे होणार एकदम खराब होतात. त्यासाठी मी ग्लोव्ह आणून घेतलेत, कारण त्याचा जो डिंक असतो आतमधला तो एकदम भीती वाटते. म्हणून आम्ही सहसा भाजी वगैरे काय करण्याची भानगडी करत नाही, कारण हात खराब होतात. आणि म्हणजे दुसरी गोष्ट, लहान मुलं असतील तर त्यांना याच्यापासून दूर ठेवा, कारण ज्यांना कोणाला माहिती नाही आणि तुम्ही जर ओले काजू असे जर पटकन द्याल मुलं चावतील वगैरे तर तोंड हे होणार. डिंक एकदम म्हणजे डेंजरस. सो आईकडनं सुरुवात. सो आई ऑपरेशनची तयारी इकडे करते आणि प्रत्येक गोष्टीत आई खुशच. तर तुम्ही बघू शकता ऑपरेशन करायला पण खुश. मी घालून घेते आता. आणि मंडळी, याच्यानंतर जर तुम्हाला माहिती नसेल, काजू कधी बघितले नसतील, जर बरेच जण आहेत ज्यांना काजू अजून पण माहिती नसतील, तर अशा प्रकारे असतात आणि हेच नंतर सुकतात नाही. हे सुकवल्यानंतर हे बघा असे होणार. तुम्ही बघू शकता. हे बघा, हा रेडी झालेला आहे, थोडासा कच्चा आहे. माहिती सगळ्यांना असणार, बऱ्याच जणांनी रिअल बघितले नसतील, चित्रात बघितले असतील. कारण असे बरेच कॉलेजची मुलं आमच्याकडे होते ज्यांनी झाड पण फर्स्ट टाइम बघितलेलं होतं, त्याच्यामुळे मी परत परत बोलतोय. नाही तर तुम्ही म्हणत असाल इकडनं असाल तर. मुलं होते त्यांनी फणस पण पुस्तकात बघितलेला, प्रत्यक्षात फणस बघितला नव्हता. मग आम्ही एकदा ते गावाला जाताना त्यांना दिलेला, म्हटलं घेऊन जा, घरी नेऊन दाखवा फणस कसे असतात. मंडळी, प्रोसेसकडे वळूया. आणि आता आई कशा प्रकारे कट करेल तुम्हाला दिसेल. आणि ऑपरेशनसाठी लागणारं साहित्य बघा, पहिले ग्लव्स, त्याच्यानंतर हे पण मंडळी ते कॉलेजवाल्यांचा मेडिकल काय असतात बॉक्स नाही, किट असता तो डायसेक्ट करूचो, डिसेक्शन बॉक्स काय काहीतरी म्हणतो तो ना. हा. सो मंडळी, त्याचा एक टूल आहे, हे नवीन आहे, आमच्याकडे बॉक्स आहे, तर टूल आहे हे डायसेक्ट करायचा. सो आता बघूया आई कशा प्रकारे तुम्हाला दिसेल. आता एक एक स्टेप बाय स्टेप दाखवते. कापताना पण भीती वाटते, वरती उडेल तर अंगावर येईल. हे बघा, हे असं असतं, तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे. पण इथे ठेव, वारा लागतोय तरी सगळं उडतंय. सो पहिले तर असे कट करून घ्यायचे मंडळी. हे आमचे सगळे सार्वजनिक काजू आहेत, तिकडनं आणले तर रानात जाऊन. बघायला गेलं तर स्पेसिफिक आमच्या मालकीचे स्वतःचे हक्काचे काजू नाही, तर सार्वजनिक काजू लावलेले. तरी ती शेक कलम लावलेली, 2 वेळा लावली, लोकांनी आग घालून जाळून टाकली. म्हणजे आग पेटली आणि गवत जास्त होता तर सगळी पेटून गेली. 2 वेळा तसं झालं. नंतर मग आम्ही लावलीच नाही, म्हटलं नको, तशा सार्वजनिक भेटतात तीच भरपूर आहे. हो. आणि बरं, कोणी या आणि काढून घेऊन जा. आता जास्त नाही राहिल्यात काजू, थोडीशीच झाडं आहेत, पण ते सगळेच काढतात, त्याच्यामुळे भेटत नाही जास्त. सो हा बघा, काजूचा घर आतमध्ये आहे तो. आम्ही शक्यतो असं कधीतरी वाटलंच खावंसं तर असे नुसते घर काढून खातो. असे भाजी वगैरे करून खातील का तेवढी माहिती नाही, नाहीच खाणार. त्या दिवशी पण ते बघितलं तुम्ही, खाल्ले नाही सगळ्यांनी. सो मंडळी, आम्ही ब्लॉग अशासाठी बोलतोय, तुम्ही म्हणत असाल रेसिपी आणि तरी पण ब्लॉग म्हणते, तर आमचा ब्लॉग पहिला होतो आणि नंतर रेसिपी होते, कारण आम्हाला असंच बोलत करायची सवय आहे.
पर्टिक्युलर हीच डिश घ्या आणि तेच बनवा तसं जमत नाही मंडळी. सो पटापटी कट करून घेऊया पहिली गोष्ट तर. आहे त्यातच थोडं थोडं दाखवतोय. थोडं दाखवतोय आणि तुम्ही ते समजून घेताय हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर आता मी अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहेत आणि हे आता असं दिसतंय हे. तर आता आपण याने एक गर काढून घेऊया. सो मंडळी आईने ऑलरेडी इकडे गर काढायला सुरुवात केली आणि कशा प्रकारे काढते बघा. हे बघा आणि हे ग्लोव्ह असल्यामुळे जर बरं पडतंय, असं बिंदास पकडता येते. आणि मंडळी पहिले जास्त करून लोक पिशव्या टाकून करायचे आणि आमच्याकडे अजून पण करतात. आणि खरी गोष्ट तर म्हणजे तुम्ही बघताय ना याच्या सगळा डिंक आहे आणि हा डिंक लागला की आमच्याकडे बोलतात हात फोपेतात म्हणून. तर मंडळी हात सुजतात, साईडनं स्किन आहेत निघायला चालू होते, काळे पडतात हात. सो इकडे बऱ्याच जणांचे बघितलं जातं तर हात काळे पडलेले असणार मंडळी. बाहेर गेल्यानंतर बेकार दिसतं ते. बेकार दिसतं, वाटतं काय ना खाल्लेले बरे. आणि हे ग्लोव्स मंडळी दिव्या घेऊन आली काल आणि करेक्ट 10 रुपयाला घेऊन आली हे ग्लोव्स. तर आईला चांगला झाला आता तुम्ही बघू शकताय. हा असं भीती वाटत नाही, बिंदास वाटतंय. नाही तर असं त्याच्यात हात घालतानाच भीती वाटते. आणि तुमच्याकडे काय दुसरा टोकाचं साहित्य असेल पण येतं तसे. आणि तुम्ही उलटा चमचा करून पण काढू शकता. तुम्ही टोकाच्या कुठच्या पण साहित्याने काढू शकताय. काय केलं टोकला आता. हे मंडळी बिहाइंड द सीन आहेत. बघून काढा नाही तर बघून काढा नाही तर आई सारख्या होत त्याला. हातात लागला रक्त नाही माहिती ह्याच्यात नाही गेला होत. लक्ष दे, हळू काढ. टोक आहे ना मोठा. सो मंडळी असे काढून घ्यायचे आहेत एक एक. आणि ह्या सोलून नका आई जरा. जर तुम्हाला माहिती नसेल तर याच्यावरचं कव्हर असतं अजून एक, हे कव्हर काढायचं. हे मी आता गरम पाण्यात टाकणार आहे. आणि तुम्ही जे काजूगर घेऊन जाताना मंडळी ते विदाऊट सोलायच्या अगोदर वरती बघा तुम्ही एक चॉकलेट कलरचा कव्हर असतो वरती. तर ते हे कव्हर आहे मंडळी तुम्ही बघलात तर. हे बघा काजूगरच्या वरती आहे ते कव्हर आणि सोलल्यानंतर असं होणार आहे गर. डिंक लागतो ना काजूगर. माझ्या पण हाताला डिंक लागेल आता थोडा. हा बघा हा काजूगर आहे एकदम फ्रेश कोकणातला. पप्पा जास्त आवडतात तसे. पप्पांना आवडतात. सो मंडळी सगळे पटापट सोलून घेऊया आणि नंतर तुम्हाला दिसेल की पुढे कशा प्रकारे भाजी बनवायला घेणार आहोत. कारण फर्स्ट टाइम आमच्या घरी बनते. तर आता चव पण आठवत नाही कारण मग वर्ष झालं असतं नाही का जास्तच वेळ झाला असतो आम्ही खाऊ नाही. आम्ही सहसा खाऊकत नाही. हो तर आजीकडे कधीतरी खाल्ले. आपले काजूचे गर सोलून झालेले आहेत असे. तर आता हे मी गरम पाण्यात टाकणार आहे. पण आधी आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी लागणार आहे खोबरं, कांदा, कोथिंबीर आहे, 2 हिरव्या मिरच्या आहेत, आलं आणि लसूण. तर हे मी आधी भाजून घेते. सो मंडळी आमचा सेटअप रेडी आहे. चूल इकडे रेडी झालेली आहे, तवा ठेवलेला आहे आईने आणि आता आई भाजून घेईल. तर काजू आपल्या अशा प्रकारे म्हणजे वरची हिरवी टरफलं जी होती ती सगळी काढून झालेली आहेत. सो आता पटापट इकडे आई भाजून घेईल आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस. सो फर्स्ट ऑफ ऑल ॲड ऑइल. आता कांदा टाकूया. आता हा चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊया. आता यातच टाकते आलं, लसूण आणि हिरवी मिरची. ही जास्त भाजून घ्यायची नाही, थोडीशी भाजून घ्यायची. आणि आता खोबरं टाकूया. खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे व्यवस्थित आणि यातच टाकते ही कोथिंबीर. ही थोडी परतून घेऊया त्याच्यात. असं आमची आई करते, ते सांगते कोथिंबीर भाजली की वास चांगलं येतं. प्रत्येक जण आपल्या आईकडनं शिकत असतो काय आई. मंडळी फायनली आपला हे वाटण आहे ते भाजून झालेलं आहे. सो आता हे काढून घेऊया. तर मी आता हे पाणी गरम करायला ठेवते. आणि मंडळी जसं की बोलली होती आई की काजू हे बॉईल करून घ्यायचे आहेत. तर हे काजूगर असे आता याच्यामध्ये पाणी तापल्यानंतर याच्यामध्ये टाकायचे का नंतर टरफलं निघते लगेच काय काय सॉफ्ट होते नरम पण होते आणि साला येते. वरची मंडळी कवर आहेत ना ती निघणार आणि डिंक पण लागणार नाही खाताना. म्हणजे मेन उद्देश काय डिंक जाण्यासाठी. सो
सो आता पाणी माझ्या तापायची वाट घशाला बघायची. बसत नाही, घशाला हा बसणार कारण मगाशी मी एक घर खाल्लंय नाही, तो गाडीत जाताना माझ्या घशाक लागा होतो. ते पाणी थोडं गरम होऊ दे, नंतर मग हे टाकायचे त्यात. So मंडळी पाणी गरम होऊन दे. पाणी गरम झालं की लगेच त्याच्यात काजूगर टाकून घेऊया आणि रेडी करून घेऊया. तोपर्यंत जाऊया आपण तिकडे वाटण नाही ते लावून घेऊया मिक्सरला. तोपर्यंत इकडे काजूगर पण रेडी होतील. तर आपले घर सोलून झालेले आहेत आणि आता आपण फोडणीचं काम चालू करूया. तर आता मी टोप ठेवते चुलीवर, तेल टाकलेलं आहे त्यात. तेल ऑलरेडी घेतले आईने. आणि मंडळी फोडणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे साहित्याकडे वळूया. हा, तर कांदा, टोमॅटो आणि मी बटाटे टाकणार आहे त्यात, कोथिंबीर. आता हे मसाले, हळद, काळी पूड आणि आपला रेग्युलरचा मसाला, मीठ, रेड चिली पावडर मंडळी रेग्युलरची, त्याच्यानंतर मीठ आणि इकडे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आपल्या बटाट्या. सो मंडळी इकडे कांदा तेलामध्ये फ्राय करून घेऊया व्यवस्थित. कांदा परतून घेऊया. कांदाचा परतून घेऊया व्यवस्थित. गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे मंडळी, तरच आमटीला चव छान येते. तरच आमटीला चव छान येते. नाही तर टाकायचा म्हणून टाकायचा आणि परतायचा म्हणून परतायचा, कच्चा राहिला तर अजिबात टेस्ट नाही. प्रत्येक गोष्टीला व्हॅल्यू आहे काय. आणि दुसरी गोष्ट मन लावून केलं पाहिजे मंडळी, करायचं म्हणून करायचं नाही. आई आमची मन लावूनच करता. आज तुम्ही बघू शकता किती वाजता स्टार्ट झालाय व्लॉग. आणि व्लॉग अशासाठी म्हणतोय, बनवतोय रेसिपी, पण आम्ही जास्त बोलत असतो आणि आम्हाला सवयच अशी आहे, वातावरणच असं आहे घरात. कारण पहिल्यापासून सांगते काय याचं भाडी आणि हे सगळं असं चाललंय. सो आज पण तीच गडबड चालू होती, पण असू दे काय नाही. आणि मंडळी ऍडजस्ट करून घेताय आणि एवढा सपोर्ट करताय ते महत्वाचं आहे. ते महत्वाचं आहे. सपोर्ट तुमचा महत्वाचा आहे भरपूर. सपोर्ट आहे त्यामुळे तसं रोज काय ना काय करावं असं वाटतंय. सो बोलता बोलता आपला कांदा फ्राय करून झालेला आहे आणि त्याच्यातच आपण ऍड करूया टोमॅटो. आणि ही पण डिश मालवणी पद्धतीने बनते. आणि दुसरी गोष्ट मंडळी, आजच कमेंट होती विदर्भातल्या डिश दाखवा म्हणून. तर आम्हाला तरी येत नाहीत, पण नक्कीच ट्राय शिकण्याचा प्रयत्न करू. आणि मुळात आधी विदर्भातल्या डिशच मला एवढं काही माहिती नाही, पण आम्ही फाइंड आउट करू 100%. आम्ही शोधणार आणि बनवणार, शोधून बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि आमच्यासोबत मंडळी तुम्ही पण ट्राय करून बघा नंतर जमल्यास. म्हणजे आता एवढा महाराष्ट्रात राहतोय आणि जर जेवण आपलं फूड एक्सप्लोअर नाही केलं तर काय केलं मंडळी. रेग्युलरचं तेच खाण्यापेक्षा काहीतरी डिफरंट करून चव तर घेतलीच पाहिजे. आयुष्य एकदाच आहे तर मजा करायची मंडळी. आम्ही पण वेगवेगळ्या काय ना काय ट्राय करतोय. तर बघू शकताय इकडे काम आपलं चालू आहे. ऍड सम टर्मरिक पावडर, हळद ऍड करते आई, काळी पूड, मसाला आणि फायनली आपला मसाला. आणि म्हणजे मसाला ऍड केल्यानंतर वास यायला स्टार्ट होतोय आणि एवढा जबरदस्त वास येतोय का विचारू नका. बटाटे टाकायचे आणि याच्यामध्ये आई टाकेल आता बटाटी. बाकी तुम्हाला मसाल्याचा कलर छानच दिसत असेल. एवढं तर 100% कुणाच्या पण तोंडाला पाणी सुटणार म्हणजे, कारण आमचे कोकणातले आणि मालवणी पदार्थ तसे आहेत काय, पाणी सुटतलाच तोंडात बघितल्यानंतर. थोडं तेल जास्ती, थोडं खोबरं जास्ती, असं असतं सगळं. कोथिंबीर यातच टाकते म्हणजे एवढ्यातच त्याचा स्मेल फॅन्टॅस्टिक. मीठ नंतर मीठ विसरेल. मीठ टाकतो पण गडबडीत ब्लॉग मध्ये येत नाही ते मंडळी. आता पाणी टाकायचं, बटाटे उकडून घेऊया. मंडळी आईने पाणी ऍड करून घेतलेलं आहे आणि आता उकडायची प्रोसेस करायची आहे. बटाटे उकडून घेतली पाहिजे कारण बटाटे एकदम कच्चे आहे पूर्णपणे. सो थोडा वेळ रेस्ट घेऊया. तर मंडळी आता चेक करून बघूया आपली बटाटे शिजत आली. बटाटी पण शिजली. आता यातच टाकूया हे काजूगर. आणि आता टाकायचं वाटण आपलं.
मोस्ट इम्पॉर्टंट मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या डिशला ज्याच्यामुळे चव येणार आहे मंडळी आणि ज्याच्यामुळे क्वांटिटी वाढणार आहे ती गोष्ट आहे वाटण. आणि आता तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. म्हणजे पावटे पण घालू शकतं, काय घालू शकतं, पण चव बदलते ना. शेंगे घालू घेतात. होय ना, घालतात पावटे. पावटे काय माहिती नाही पण शेंगे घालतात. तशीच वाटतं पावट्यार की ना. तर आता याला एक मस्त उकळी काढूया. आणि कलर बघा मंडळी एकदम छान आलेला आहे. आणि मसाला आमचा तो थोडा तिखट आहे, नाहीतर अजून लाल बनला असतं मसाला खूप मंडळी. तिखट कारण आम्ही आता कलर जर रेड करायला गेलो नाही याचा तर आम्ही रेड होऊन जाऊ कलरासोबत. सो मंडळी आपली उसळ रेडी होत आहे. उसळच नाही, हो, काजू गराची उसळ. हिरव्या काजू गराची ओल्या ओल्या काजू गराची आईच्या हातची उसळ. आणि पहिल्यांदा बनता आईच्या हातची. पहिल्यांदाच बनवलेले. किती वर्षात? किती माझा वय किती आहे त्याची 10-15 वर्ष सोडून दे त्याच्या पुढची. म्हणजे एकदा बनवू नाही हा, मी कधीच करू नाही. हळेची दर माझी दर 23, 24, 25 वर्ष. 26 वर्ष झाली. 26 वर्षात काय एक नाही. 26 वर्षात नाही म्हणजे काय, कापलं उसळी कापू आणि आम्ही हिरवेच घर खाऊन टाकू. असेच घर खाऊ. मग उसळ नुसतीच. उसळ नसते. उसळ कशी करतो मग? नाही म्हणजे आणि सोबत काय उसळीत असं काय नाही. आम्ही कधी करू पण नाही. करून बघलेलंस तर. आता हे किती जण उसळ खातले त्याच्यावर अवलंबून आहे. का असा? कारण पप्पा हे उकडलेले घर आवडत नाही. बाबू आवडत नाही पप्पांका. त्यानं त्या दिवशी शिजलेले घर धड कोणी खाऊकत नाही. बाबून खाऊक नाही, तू खाऊक नाही, दिव्यान खाऊक नाही. दिव्यांनी मी खाले. म्हणजे हिरवे काजूचे घर म्हणजे कच्चे आहेत ते मला आवडत नाहीत म्हणजे. आणि तसे पण मी जास्त भारी लागतात एकदम कुरकुर. सगळेच गोष्टी लिमिटेडच खाते, एक्स्ट्रा काही एक नाही. मला हाडत असा नाही, हाडा होत पण हाडा कडक होत, मजबूत होत, टणकत. ये हड्डिया मजबूत है मंडळी. आय लाईक आईचं फोन असता. मंडळी आपण उसळीकडे कॉन्सन्ट्रेट करूया. आता उकळी काढून घेऊया मस्त. मंडळी अशा प्रकारे बघता बघता फायनली आपली डिश रेडी झालेली आहे. आणि फायनल प्रोसेस राहिलेली आहे ती म्हणजे कोथिंबीर टाकूया. आपली कोरिएंडर कोथिंबीर, ज्याने अजून याची टेस्ट वाढणार आहे. आणि आता काय नाही, आता उतरवायची डायरेक्ट आणि हॉलमध्ये घेऊन जायची डायरेक्ट आणि लगेच टेस्ट करून बघायची. बनवल्यानंतर टेस्ट करून बघायची उत्सुकता. आणि प्रत्येक गोष्टीला चव तेव्हाच वाटते मंडळी. आणि याच्यात चूक पण तुम्हाला भेटणार नाही. ती पण कशामुळे, तर ती गोष्ट गरम असेल काय आई. सो आई आता कपडा घेऊन येईल आणि उचलून डायरेक्ट हॉलमध्ये जाऊया आणि चव घेऊन बघूया. सो आई आलेली आहे आणि आईच्या पाठीमागनं डायरेक्ट हॉलमध्ये. दिव्या प्लेट. या मंडळी वास तर खतरनाक येतोय. आणि आता जवळ ना बघा काजूगर कसले दिसत आहेत बघा, एकदम जबरदस्त. आणि तोंडाला पाणी सुटलं काय नाही ते कमेंट करून तुम्ही सांगा. आणि कुणाकुणाला आवडतात काजूचे गर अशी उसळ तर कमेंट करून नक्की सांगा. सो आपले प्लेट्स पण आलेले आहेत रेस्टॉरंटमधल्या. दिव्या चल. आई शपथ टाकणं असते आता सगळं. आई तुझी मेहनत वाया घालवणं असते, सगळं उपडी करणं असते. ही प्लेट याच्यावर पडली डायरेक्ट. पण जाऊ का नाही, घे पास भारी येता ना एकदम जबरदस्त. बाबू धुतोय गाडी, तुम्ही बघू शकता तिकडे. दिव्या चल, नको तू का सोनू झाला. चले बाबू. बाबू बाबूच्या कानात मंडळी आहेत हेडफोन. आणि तीच चव बघ आई. आईने केली, आईला आधी चव बघू दे. मी केलाय तर चव तुम्ही बघा. आम्ही खातलो पहिली ती बघ. मी बरा म्हणूनच सांगतो. आमका बराच लागतेला तुझ्या हातचा. जरासच खाऊन बघ. तुका मना या काय पण नाही ना, व्हेज काय खाऊ शकतोस. भात जेवचा ना. अरे खाऊन तरी बघ. बटाटे काढून ठेवते, बटाटे आवडत नाही. डॉक्टर झाल्यानं वजन कमी करा. डॉक्टर काय विचारले सांग. हा तुमचं वजन कमी होईल. होईल म्हटलं होणार नाही.
वजन तुझं वजन वाढणार नाही आणि कमी जाणार आहे तितक्या जा कधीपासून. डॉक्टर म्हटलं कमी करूच आपण होणार नाही का काय करू. खाऊन बघ तू. म्हणते आणि पहिली बंट्याक चपाती घाली. वा कसा भारी झाला. भारी नक्की सेम चिकन असं लागतं. जबरदस्त. मंडळी आता टर्न आहे आपला. खाऊन बघ. तर पहिलं तुम्हाला आ करा. सोनू झाला. आ करा बाबू इलो पण. सो पप्पा टेस्ट घेऊन बघूया कसा लागतोय. खाऊन बघ किती मस्त झालं. झणझणीत झाली आहे. आउटस्टँडिंग. पहिली गोष्ट म्हणजे झणझणीत झाली. झणझणीत आउटस्टँडिंग मंडळी. आणि चव घेतल्याशिवाय कळणार नाही मंडळी. तर तुम्हाला आमच्या घरी यावं लागेल. अशी चव पाहिजे असेल तर स्पेशल आपल्याला काय थोडी गोड मालवणी गोड झणझणीत. लागतेली. भारी लागली ना. मस्त झणझणीत झाली आहे. आता खाऊन बघा. चव सांगा बटाटे पण भारी लागता. मस्त आहे ना? भारी ना. सो मंडळी या खायला खाऊन घेऊया पटापट. आणि आमची डिश कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. ओमकार फॉलो ब्लॉग्स आहे. आणि FB वरती बघत असाल तर पेजला फॉलो करा नक्की. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आणि डिफरंट काहीतरी आम्ही ट्राय करतच असतो दरवेळेस. आणि दुसरी गोष्ट मजा मस्ती बघण्यासाठी. सो या मंडळी सोनू खाऊन बघ मस्त. उसळ खायला. मंडळी फायनली उसळ खाऊन झालेली आहे आणि उसळ अप्रतिम झाली होती मंडळी. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा आणि खाऊन झाल्यानंतर आम्हाला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कोकणाच्या बाहेर न असाल तर नक्कीच ट्राय करून बघा आमच्या पद्धतीने. तुम्हाला डेफिनेटली आवडणारच. आणि मंडळी आता काय नाही ऑलरेडी व्हिडिओ मोठा झालेला आहे. सो आता एडिट करेन थोड्या वेळानंतर. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.